आपण आमच्या राज्यामध्ये पाहुणचारासाठी आला, परंतु या राज्याच्या राज्यकारभाराच्या धावपळीमध्ये आपल्याकडे लक्ष देण्यास वेळ मिळाला नाही. महाराज, आम्ही आमच्या ताई सरकारांच्या सुखी संसारात समाधानी आहोत. बरोबर आहे वज्रेश. राज्यवर चंद्राच्या शीतल चांदण्याप्रमाणे चालणार आपलं हे राज्य किती परम प्रकाशित दिसत होतं. परंतु या राज्यात एक दिवस नवीन समस्या या डोक्यामध्ये निर्माण होत आहे आणि सारखी स्वप्न पडून या स्वप्नांचा आणि माझा काहीतरी जीवनाशी संबंध आहे असं मला वाटत नाही महाराज. तशी कल्पना सुद्धा करू नका. आणि तशी जर वेळ आली तर हा वज्रेश स्वतःच्या बहिणीच्या सौभाग्य रक्षणासाठी प्राणाची सुद्धा आहुती देऊ शकतो. अजून महाराजांचा पत्ता लागू नाही. हे काही आपल्या राज्याच्या हिताचे नाही. राणी सरकार, आम्ही परंतु राज्याचे खातेदारी गुप्त आहे. राज्यावर चारी बाजूला नजर ठेवून असून सुद्धा भारतीय हल्ला कसा काय होऊ शकतो? पण राणी सरकार, आपले बंधू वज्रेश महाराज हे असताना महाराज कसा काय होऊ शकतो? राणी सरकार, आमचा बोल आपल्याला उठणार नाही. महाराज, काहीतरी विलास नसावं आणि तो भागाला झाला असावा आणि त्या बाळाचा बदला म्हणून महाराजांचा खून करून याच राज्यातून पराभूत झालेले असतील. हे त्याच्यावरून
आमचे बंधुराज असं कधीच करू शकत नाही. आमच्या बंधुराचं खून झाल्याचं कशावरून? राणी सरकार, जर वगैरे मारले गेले असतील तर त्यांचे प्रेम आमच्या हाती लागण्यास काही सरकार नव्हते. प्रधानजी बोला राणी सरकारपती. जोपर्यंत या प्रकरणाला छाडा लागत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या बाराच्या राजी नाही. लवकरात लवकर कारवाई आली आहे. सेनापती, आपण राज्यात सर्व या प्रकरणाचा शोध घ्या. ठीक आहे राणी सरकार, ऐकूच मी. प्रधानजी, आपण देखील कामाला लागा. तशी आज्ञा. हे देवा नारायणा, आजपर्यंत मी तुझी मनापासून भक्ती केली. तुला तुळशी पात्र अर्पण केल्याशिवाय अन्नाचा एक घासही ग्रहण केला नाही. तरी देखील आमच्या तुझी अशी अवकृपा का व्हावी? आभाळ स्वच्छ आहे म्हणता म्हणता ढग भरून यावे आणि वादळ वाऱ्याने पूर होऊन आमच्या संसाराची नौका त्या सागरात डोलून टाकावी, असे काय बरे बाप केले आम्ही. तुम्ही एवढ्या पाला करता आपल्या लहान डोळ्यामध्ये भूत तुम्ही लहान डोळ्यामध्ये काय करत होता? ओ महाराज, त्या भूताशी आम्ही सामना केला आणि केवढा त्या भूताचा आणि त्या भूतानं आम्हाला धडपडून टाकला. कुठाय आमचा चॅना मेला केला म्हणतो त्या भूता आहे ते काय एक गोष्ट लक्षात ठेवा, यापुढे राज्यातील खऱ्याची गोष्ट व्यर्थभावाला समाधी पाहिजे. तू त्याला काही तुम्हाला सांगू नका. आता त्या भूताला सोडायचंच नाही, सोडणारच नाही. तिची धुई द्यायची. दोन दिवस कावलं होतं काय माहिती. हात पद्धतीने आपल्याला डोळ्यामध्ये कामगिरी झाली पाहिजे. डोळ्यात त्याल टाकतो. भूताला सोडायचंच नाही, सोडणारच नाही त्या अजून. गोष्ट लक्षात ठेवा, राज्यातील खऱ्याची गोष्ट आम्हाला समज द्या. तुम्हाला समज कशी यायची? भूत येणार कुठं? तुम्ही असता कुठं? तुम्ही याच्यात आवाज शिकणार आहे. अरे त्या भूताचा बचाव करायला आम्ही समर्थ आहोत. आम्ही गेली आम्हाला नाही तुम्हाला आम्ही दोघं आणि तुम्ही एकटा काय सोयबीन आहे आम्ही. या बरं मी काय म्हणतो बाबा नाही. बरं मी काय म्हणतो माहिती, त्या भूताला सोडायचं नाही, सोडणारच नाही. त्याच्या पहिल्याही सुचलं काय म्हणतात माहिती का, त्याला मी चांगली देतो.
बघावे तेव्हा राज्यावर नाना तऱ्हेची संकटे येत आहेत. आम्ही आमच्या पत्राच्या आश्रयाने भावी राजकुमारांचे रक्षणही करू शकत नाही. खरं तर आई म्हणजे आपल्या तांदळाची ढालणी तलवार असते. पण परिस्थितीने या आईवर अशी काय वेळ आली आहे, ना ती ढाल ना ती तलवार होऊ शकत. कारण अचानक आलेल्या परिस्थितीने गोंधळून गेले. परंतु आता मी स्वस्त नाही बसणार. शिपाई बोला महाराणी. प्रधानच्या सेनापतींना म्हणावं राज दरबार ताबडतोब बैठक आयोजित केली तरी त्यांना उतरवण्यास सांगावे. तशी आज काय आणि सरकारचा आशीर्वाद असो. प्रधानजी बोलाराणी सरकार, बोलाराणी सरकार. अहो महाराजांना जाऊन आज कित्येक दिवस पूर्ण झाले तरी देखील अजून त्यांच्या मनाचा पत्ता नाही. हे काही आपल्या राज्याच्या हिताचे नाही. आपण दोघे करत तरी काय आहात? राणी सरकार, राज्याच्या सर्व दिशा विकसित काढल्या, परंतु कुणाचा काही ठाव ठिकाणा लागत नाही. राणी सरकार, आम्ही देखील त्या गोष्टीचा तपास चालू ठेवलाय, परंतु आमच्या देखील हाती काही लागत नाही. प्रधानजी सेनापती दिशाभूल करत असाल तर मारले जाल. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही या विचारांनी आता मी गोंधळून गेलो आहोत. आमच्या माथ्याचे कुंकू गेले, जीवापेक्षा जास्तच्या भावाने गेले. त्याच्यावर सुद्धा लोकांना संशयाने बघू लागले. परंतु आम्ही एक शांत नाही बसणार. आम्ही असं बघा, जो कोणी अपराधी असेल त्याला कठोर शिक्षा देणार आम्ही सक्षम आहोत. आणि तुम्हाला दोघांना जरी जमत नसेल तर पदे सोडा आणि संन्यास घ्या. बस राणी सरकार, बस. आजपासून आम्ही शपथ घेतो, जोपर्यंत महाराज कुणाचा शोध लागत नाही तोपर्यंत या राजवट आमचे कोण तुम्हाला दाखवणार नाही. हे तोच मी आपण आणि सरकार आपलाच काहीतरी मला बोलायचं होतं. बोला प्रधानजी. आणि सरकार मला एक मात्री बाबा भेटले होते. राज्याच्या सर्व घडामोडी सांगितल्या. ते बोलले यावर काहीतरी आम्ही मार्ग काढतो. पण प्रधानजी आपण अशा माणसांच्या बोलण्यावर कसा बरी विश्वास ठेवावा? ते पण अगदी बरोबर आहे. परंतु राणी सरकार अहो रात्र मेहनत करून तपास करून अजून देखील त्या खुनाचा शोध लागत नाही. निदान या मार्गाने तरी लागला का हे तरी पाहू. ठीक आहे प्रधानजी, 2 दिवसांनी राज्यात बोलावून घ्या त्यांना. जशी आपली आज्ञा येतो आम्ही. शिपाई सगळी वाट लागली बघ. शिपाई बोला. राज्याच्या वेशीवरची राज दरबाराच्या बाहेर हे फक्त मागण्यासाठी गेलो. निदान महाराजांना कोण सापडतो का ते तरी पाहूया. घोड्यावरती स्वार होऊन राज्याच्या सीमेवर येतात एक मानसी बाबा भेटले. मेले तर बोलायची खोटा. त्या मानसी बाबांना सर्व कहाणी सांगितले. 2 दिवसांनी आपल्याला डोळ्यामध्ये हजर करा. तर माझी बाबा खरं आहे. अरे हे आणला म्हणजे खरंच आणणार. विश्वास आहे, आध्यात्मिक आहे. तुमचे विश्वास आहे हा, हा. सगळी वाट लागणार. आणायचे बाबांना आणायचे. कोण मांत्रिक बाबा. हा गुरु. कुठे फिरतात आडवाण्याला फिरतात. आडवाणी फिरतात. भारतात मेले जाणार. अरे हो होय, त्यांना सगळ्यात आगेचा अंदाज आहे. हो केंद्र बिंदू त्यांना दिसला. हा सगळं झालं. बरं मी काय म्हणतो माहिती आहे कुठं राज्याच्या वेशीवरती आहे. मी परत एकदा त्याची भेट घेतो. हा आणि आम्ही सांगितल्यानंतर त्याला इथं हजर करायचं. मात्री बाबा आणला काय तरी आणला नाही ना. तुला बरोबर भेटतंय ना, चांगलं भेटतंय. आपलं तिकडे शेप वाट दाखवायला लागते. बाबाची वाट तिकडेच आहे. बाबा
अरे अरे परमेश्वरा, का माझ्या नशिबे भोग आणलेत रे परमेश्वरा, का आणलेत नशिबी भोग. अरे परमेश्वरा, आता या घोर अरण्यातून काहीतरी मार्ग दाखव देवा, काहीतरी मार्ग दाखव देवा. सेनापती आपण, तुम्ही आम्हाला नाही ओळखत. अरे हट हो बाजूला. अरे सांग कोण आहेस तू? नाही तर यच तलवारी तुझे दोन तुकडे केले. नाही सेनापती, तुम्ही आम्हाला नाही ओळखलात. आपल्याच राज्यातील महाराणी साहेबांचा बंधू वज्रेश आहोत आम्ही. कोण वज्रेश महाराज? तुम्ही इतके दिवस काय करत होतात आणि माझे खून झाल्यापासून आपण कुठे होतात? सेनापती काय सांगू, हा सर्व डाव त्या प्रधानजीचा आहे. आम्ही आणि महाराज चर्चासूत्र चालू असताना त्या प्रधानजीने भूताचा वेश घेऊन आला आणि त्याने माझ्या महाराजांवर आक्रमण केले. त्यामध्ये महाराज मारले गेले. त्यानंतर त्या प्रधानजीने आमचा एका पायऱ्या भंग करून त्या घोर अरण्यात सोडून दिले. म्हणजे हा सर्व डाव त्या दुष्ट प्रधानीचा आहे. तर महाराज, आम्ही कित्येक दिवस झाले राज्याच्या बाहेर आहोत. त्या नराधमाने तुमच्या राज्यात काय काय केले असेल कोणाला माहित. चला आपण राजवाड्यात जाऊया. चला चल. आशीर्वाद असो. आणि सरकार आपल्या आज्ञेनुसार मी माझी बाबाला राजवाड्यामध्ये बोलत नाही. आपली आज्ञा असेल तर बोलावून घेऊ का त्याला इथे? प्रधानजी, अहो हजर करा त्यांना इथे. जशी आज्ञा. शिपाई, मागील 2 दिवसापूर्वी आपल्याला सर्व कहाणी सांगितलीच होती. हे मंत्री बाबा आपल्या राज्याचा वेचून आहे. हजर करा त्याला इथं. गाण्या को पूछो, गाण्या को. काय बोलत आहे तो? अरे ओ गाण्या को पूछो. गाण्या को पूछो. काय बोलत आहे तो? गाण्याने काय? हे मंत्री बाबाला हजर करा इथं. तेच सांगतो. ओ गाण्या को. काय चाललंय गाण्यामध्ये? ओ गाण्या को पूछो. बरं, मी काय म्हणतो माहितीये, त्या बाबाला घेऊन ये. ऐकतच नाही ते. त्या बाबाचं नाव काय आहे? कुठले बाबा ते? कुठले बाबा झाला? बाबांचं नाव काय? अरे मंत्री बाबा, मालकिनी बाबा. ते असे करतात ते. हा? होय होय होय, ते पंखा थांबवतात ते. हा, त्यांना घेऊन ये. पण ते लट्टू मुठले वट्टू. हा, त्या खूप चमत्कार देखील करतात. होय होय होय, लट्टू मुट्टू बाबा. जय काले कच्चेवाली. त्याला भूक आला. ओ वत्सः,
बाबा, आमच्या राज्यावर एका पाठोपाठ एक संकट निर्माण होत आहे. नक्की ह्या मागे कारण तरी का असावे? लेकरा, या पाठीमागे तुझाच बंधू वज्रेश आहे. त्याच्या सहकार्याने मिळून हे राज्य मिळवण्यासाठी हा डाव रचला आहे. कोण? मी याला सांगणार. पाहिलं म्हणजे अंत संशय खरा झाला. आणि इथली लोक तेच म्हणत आहेत. आता आपण जेव्हा काय तो मार्ग काढा. आमचा भाव इतका नीच वागला नाही इथून आम्ही या गोष्टीचा आता लवकरात लवकर आम्हाला न्यायनिवाडा करावाच लागेल. ठीक आहे. मी याला सांगणार वाटून लावून वाटते बाबा आहे. मगाशी काय म्हणत होत ती? अरे ते अनवाणी येतात. अरे अडवणाने येतात ते. अरे हाय त्यांच्या पाठीमागून ते बाबा पादुका पादुका वापरत नाही. मी पण तेच म्हणतो. शब्द लागला की बाबा पोलीस वगैरे तुला तो भगवान की नाव देखील सांगतात. राव, मी असलं काय नाही सांगितलं. हे नव्हतं चाललं. राज्याच्या सेवक आहे. आपलं दोघात कुपीत काय ठरलं? काय खोबीत काय नाही चालली. बाबा सगळं काय करता? बाबा तुम्ही सगळं काय करता? होय सगळं करतो. माझ्या सांगा तुला कथा टाकतील. ही मोठी समस्या जाणार नाही काय प्रदूषण केवढं होय. मग वारा आला तर जाईल कुठलं? तुमच्या अडचणी काय असतील त्या विचारा त्याला. आता विचारा पत्र टाकतील. समस्या दूर करतील ना. तुम्ही त्याला विचारा. आम्हीच विचारतो. आलो येतो आम्ही. हा या तुम्ही या. आता नाही सुचलं. बरं मी काय म्हणतो बाबा, तुम्ही सगळं काय बघता? मी सगळं काय बघतो. बाबा पाला पाचवल्यात फिरतात ते. तुम्ही सगळं काय बघता? होय सगळं काही बघतो. बरं मी काय म्हणतो माहितीये बाबा, ह्या गाण्याच्या लग्नाला 10 वर्ष झाली. किती झाली? 10 वर्ष. अजून त्याला मुलबार कोण नाही. कधी होणार सांगा? गड्या, हा जर का तू मनावर घेतलं मला पुन्हा तू जर काय कामावरती सुट्टी दिलीस तर हा रात्री घरी जाईल आणि मग याला मुलगा होईल. सांगायचं कधी सांगणार? अर्धा जीव अडकला होता इथं सगळ्या दक्षता घेतल्यावर नाही तर काय. बरं मी काय म्हणतो, तुम्ही मानसिक बाबा खरोखर आहेत काय? ऐका आमच्या राज्यात सगळं तुमचं पदार्थ आले मी कवर जोडी होतो. पैसे देतो आणि संध्याकाळी कावडी देतो. गोष्टी करायच्या ना. एवढे नाकावण्यासाठी केवढं केलं? 5,000 रुपये देतो म्हणून आलो.
काय एवढं नकावडं अरे इकडं राज्यात उद्ध्वस्त करून टाकलं. हो मला म्हणाले पैसे देतो मी. संध्याकाळी नका म्हणू. आता जातोय का पैसे दे. असे मुली येतात आणि राजाची वाट लावून जातात. आता आपण राज्यात जाऊन महाराजांनी चालू केले पाहिजे. होय होय करायला चालत. प्रधानजी अहो वैद्यूचा शोध लागला का नाही राणी सरकार खूप खूप प्रयत्न केले तरी देखील अजून शोध लागला नाही. यांची परिस्थिती काही नाही. सेनापती हा कोण बिचारी आपल्या राज्यात घेऊन आला. ताई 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 अरे खबरदार चांडावर ताई म्हणून अरे नाही ताई. अगं ताई मी एवढा निष्कृतीचा नाही ग ताई. ताई तुझा भाऊ एवढा पापी नाही ग. अरे अरे पापी नाहीस तर मग कोण स्वतःसारख्या बहिणीच्या नवऱ्याला रक्तात सरळ टाकून हे पाहिलं होतं. हे म्हणणं होतं आमचं. ताई हा सर्व नाव या प्रजातीचा आहे. मी ताई खरं बोलतोय. अरे चांडाळा स्वतःला वाचवण्यासाठी अजून दुसऱ्या कोणाला दोष देऊ नकोस. ताई ताई मी खरं बोलतोय. राणी सरकार गोदरेश महाराज आम्हाला राज्याचे शुभे मिळते आणि त्यांचे बोलणे अगदी खरे वाटत होते. नाही सेनापती आम्ही या गोष्टीची काळजी केली आहे. आपला भारताचा खून प्रजा म्हणून प्रवाहित केला आहे. प्रधानजी बोला राणी सरकार आपल्या राज्यात काही करत घेऊन त्याला अन्न पाण्याशिवाय ठेवा आणि सापकात करून काढा जशी आज्ञा. वज्रेश अरे हा कुठे गाव ह्या प्रजातीचा आहे. वाटलं होतं हे राजवैभव माझ्या स्वाधीन करणार. राजाचा खून तर केलाच. आता तुला देखील अन्न पाहायला तर पाहतो. दादाजी शेवटी कल्याणावर बेमान झालास. खेळ त्या परमेश्वराचं नाव हो म्हणणार देवा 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 कार्य जीवनाचा खेळ मांडला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. पांडुरंगा तो कार्य रुचला. पांडुरंगा तो कार्य रुचला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. पांडुरंगा तो कार्य रुचला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. पांडुरंगा तो कार्य रुचला. पांडुरंगा तो कार्य रुचला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. कार्य माझ्या जीवनाचा खेळ मांडला. माझ्या अध्यानुसार तुम्हाला वागायचं. हराम खोला अंधार कोठडीमध्ये लागून ठेवा. अन्न आणि पाण्याविना तळ बंद केला. येतो म्हटलं. बाबा तू घेऊन गेला. राजसेवक आम्ही खरं बोलतोय.
आम्ही कोण नाही केला महाराजांचा. ऐकणार कोण कोण तुझं राजसेवक तुम्ही तरी माझा विश्वास ठेवा. आम्ही नाही खून केला हो. आमची साधे काय त्या बाबाला मी आईनावर पाठवलाय. त्याला घेऊन चल आपली झाले गाडी. आम्ही खरं बोलतोय. हो आम्हाला यातून सुटका करा हो. तू काय नको बोलू. आम्ही नाही हो खून केला हो महाराजांचा. नाही बाबा मी पाया पडतो. त्या प्रधानजीने खून केला हो. आम्ही तुमच्या पाया पडतो. अरे बाबा विश्वास ठेवणार कोण पण. अहो राजसेवक तुम्ही तरी ठेवा हो आमच्याकडे विश्वास. काय आहे? आमच्याकडे काय नाही. आमच्याकडे काय आहे ते इकडनंच भेटतो. हो मी खरं बोलतोय हो महाराज. कशी वाटत आहे तुम्हाला? अरे येतोय तो आमच्यावर काय पाप केलं? सेनापती आम्ही निर्दोष होतो. तुम्ही राज्यामध्ये नसताना त्या प्रधानजीने आमच्या ताईला खोटे सांगितले. कृपा करा आणि तुम्ही तरी आमच्या पाठीशी उभे राहा. ते सर्व आम्हाला माहित आहे. शिपाई तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. वज्रेश महाराज या कैदेतून मी सोडणार आहे. ही बातमी कोणाला समजता नाही पाहिजे. समजलं ना? जाऊ देणार नाही. सांगितलं ऐकायचं नाही का? अरे मी काय म्हणतो माहिती, तुम्ही आता सोडणार आहे? अरे नक्की सोडणार. आज आपण त्याच्यावर विचार करू. कोणासाठी विचार करत आहे? कोणासाठी काय चाललंय? काय करत आहे? कोणाला समजता का म्हणे? मला काय नको. अरे बाबा मी काय म्हणतो बाबा आला तसा बोलत जा. आम्ही सांगणार नाही तू इथं आला होतास तू, पण आम्हाला ह्याला सोडता येणार नाही. अरे हॅलो करू. अरे महाजन खूप चोरी केला हे तुम्हाला माहिती आहे ना? आम्हाला माहिती पण आमचं ऐकतंय कोण? आला होता तुझ्या का बोलतोय? काय सांगत आहे? सहनशक्ती संपली. काय सांगितलंय? पारा साठा ना आमचा पारा पेटलीला आहे. व देश म्हणून या कैद्याची मी सोडणार आहे. जाऊ देणार नाही. अरे नक्की सोडणार आहे. जाऊ देणार नाही माघारी कन्या मांड्याची जोडी उभी आहे वाटेवरी. तुमचा हलवाना तुमचा हलवाना सामान काय सांगितलंय ते सांगत नाही. बाबा आलात ना परत जा.
तुम्ही सेनापती विश्वास ठेवा. हे कोण? ते दुष्ट प्रधानच्या नादात लागले. काय सांगितलंय? बाबा हे बघू द्या ना, जाऊ दे. बाबा तू जा. तू मला काय काय करणार आहे? घाबरे तरी अंगावर वाचकरी येत नाही. आता तरी काय असेल जायला पाहिजे नाही तर काल्या आला ना तर आपल्याला काल्या आला तर ठेवायचं नाही. आपण चल जाऊया. चल काय करावे तेच काही कळत नाही. ज्या भावावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला त्याच भावाने आज माझा विश्वासघात केला. काय करावे तेच काही कळत हिम्मत असेल काय युद्धाची नाही शिपाई बघलास का आज विजय सत्याचा झाला.
झाला ताई अखेर विजय सत्यात आज झाला माऊली गुरु माऊली माऊली गुरु माऊली ओटी ज्ञानेश्वर माऊली ओटी ज्ञानेश्वर माऊली ओटी ज्ञानेश्वर माऊली आज या ठिकाणी